हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे बोंबल्याची चटणी अगदी साध्या सोप्या पद्धतीत कशी बनवायची, अगदी झटपट कशी बनते. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक वाटी असे बोंबील घेतलेले आहेत. स्वच्छ करून म्हणजे त्याचे डोके शेपटे वगैरे काढून ना असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. बोंबील नेहमी घेताना ना असे छोटे घ्यायचे, बारीक बघून, पातळ. जाड बोंबलाची चटणी छान नाही लागत. तर त्याच्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला मी बारीक चिरून, 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घेतल्या चिरून, आणि एक छोटा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरलेला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ना बोंबील थोडे भाजून घ्यायचे. जर तुम्ही भाजत नसाल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या तरीसुद्धा चालेल, पण भाजून घेतले ना की चव खूप छान येते. नक्की अशा पद्धतीने करून बघा तुम्ही जर करत नसाल तर. तर बघा आपले बोंबील भाजलेले आहेत. आता आपण ना एका बाउलमध्ये मी काढून घेते. बघा मी काढून घेतलेत आणि पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. बघू शकता असे 2 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात जे रेती वगैरे काय असते ना कचकच ते निघून जाते. तर इथं कढईमध्ये मी एक पळी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपलं तेल गरम झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इतकं जिरा ॲड करते. जिरं छान असं तडतडायला पाहिजे बघा आपल्याला. तर जिरं छान असं तडतडलं आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करते मी तर चिरलेला बारीक असा कांदा याच्यामध्ये जास्त ॲड करायचा, कारण की ज्या सुक्या मच्छी असतात त्याला कांदा खूप वापरला जातो आणि कांद्यामुळेच खूप छान चव येते. सुकट असू द्या, बोंबील असू द्या किंवा झिंगा वगैरे असू द्या, कांदा जास्त वापरायचा. त्याच्याने आपल्या भाजीची चव कणे खूप छान होते. आणि त्याच्यातच मी बघा 4-5 पाकळ्या लसणाच्या होत्या ना त्यासुद्धा चिरलेल्या टाकलेले आहेत. तर हे छान असे परतून घेऊया आपण. बघू शकता एखाद मिनटभरात ना आपला कांदा छान असा परतला जातो. बघा लालसर थोडासा झाला आहे. त्याच्यामध्येच मी ॲड करते टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतला आहे. बारीक चिरला ना तर पटकन असा गळतो तेलामध्ये, म्हणजे भाजी पटकन आपली फोडणी होऊन जाते. तर टोमॅटो ॲड केल्यानंतर असं परतून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं मीठ, अगदी थोडंसं. लक्षात ठेवा की हे सुकी मच्छी असते, ह्यांना मीठ लावून सुकवलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला मीठ अगदी बेताचंच ॲड करायचं त्याच्यामध्ये, कारण की जास्त जर मीठ ॲड केलं तर खूप खारट होईल भाजी. आणि आपल्याला आता टोमॅटो गळेपर्यंत ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. गरम मसाला अर्धा चमचा, थोडीशी मी हळद घेतली, 1 चमचा घेतला आहे धना पावडर, काश्मीरी लाल घेतला 1 चमचा. तुमच्याकडं जे पण मसाले असतील ते तुम्ही ॲड करू शकता. आणि आता ह्याच्यातच मी ॲड करणार आहे जे आपल्या साठवणीचा मसाला असतो, जो घाटी मसाला, तो ॲड केलेला आहे मी. तुम्ही तिखटानुसार ना कमी जास्त करू शकता मसाले. आणि आपल्याला स्लो गॅसवर ना चांगला हा टोमॅटो, कांदा हे सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत अगदी तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपल्या बोंबल्याच्या चटणीला खूप छान अशी टेस्ट येईल. बघू शकता याला झाकण लावून एखाद मिनिटभर मी छान असं परतून घेते. बघा 1 मिनिट झालेलं आहे आणि किती तेल असं छान असं सुटलेलं आहे कांद्याला. आपला मसाला हे छान असं परतलेला आहे आणि ह्याच्यामध्येच ॲड करते मी बोंबील स्वच्छ धुतलेले आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचे. अशी झटपट बनते ही रेसिपी. जर तुम्ही बोंबील भाजून थोड्या वेळ मुरत ठेवले गरम पाण्यामध्ये तर अगदीच पटकन बनते. त्याच्यामध्ये मी अर्धी छोटी वाटी पाणी ॲड केले. तुम्हाला हवं तेवढं पाणी, म्हणजे तुम्ही थोडंसं ग्रेव्ही टाईप करणार असाल तर थोडंसं पाणी अजून ॲड करू शकता. मी सुक्कं बनवते. तर बघा पाणी ॲड करून झाल्यानंतर मी झाकण लावलं होतं आणि एक 5 मिनटानंतर स्लो गॅसवर आपले बोंबील शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही अर्ध्या वाटीतच. बघा हे बघा किती छान असं मस्त शिजलेले आहेत. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की बारीक बोंबील असतील ना तर भाजी खूप छान बनते. तर आपली भाजी तर रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये ॲड करते मी कोथिंबीर, आणि कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर मिक्स करून घेते. भाजी आपली तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. बघा किती मस्त दिसते. तर मी काढून घेते का भांड्यामध्ये. असे तर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी जर बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.